इथे मी एका भांड्यामध्ये 2 चमचे दही घेतलेलं आहे आणि 3 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर ज्या चमच्याने आपण दही घेतलेलं होतं त्याच चमच्याने आपल्याला इथे शेंगदाण्याचं कूट हे ओबडधोबड असं घालायचं आहे. तर हे दोन्ही आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाव चमचा साखर, चवीपुरतं मीठ घालून पुन्हा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला चटणीला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे 3 चमचे तेल घेतलेलं आहे. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चटणी घालायची आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा आपण तेल गरम करतो तेव्हा गॅस बंद करूनच त्यामध्ये चटणी घालायची आहे. कारण की कधी कधी काय होतं, ही चटणी ही जी आहे ती सगळी जळली जाते. बघू शकता की माझी लाल मिरचीची चटणी किती छान अशी तयार झालेली आहे. चला आता आपण रेसिपीचा पुढचा प्रकार पाहून घेऊयात. बोलमध्ये मी एक काकडी खिसून घेतलेली होती आणि त्याचे सर्व पाणी मी इथे काढलेलं आहे. तर अर्धा वाटी ही काकडी भरलेली आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी दही घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला साखर घालायची आहे. 2 ते 3 हिरव्या मिरची आपल्याला बारीक कुटून घालायच्या आहेत. ओबडधोबड अर्धा वाटी कूट घालायचं आहे. त्यानंतर ही सर्व चटणी आपल्याला एकजीव अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. परंतु हे जे मीठ आपण कधी घालणार आहोत, जेव्हा आपण जेवण करायच्या आधी 2 मीठ फक्त घालायचं आहे. कारण की दह्यामुळे चटणी ही पातळ होते, त्यासाठी लगेच आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझी किती छान आणि झटपट अशी होणारी 5 मिनिटांमध्ये ही चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझ्या ह्या दोन्ही चटण्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.